रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, आजच्या आपला शिवण क्लासचा 8वा दिवस आहे। तर आजच्या दिवशी मी तुम्हाला फक्त हुक कसे लावायचे हे दाखवणार आहे सविस्तर। आता हे जे तुम्ही ब्लाउज बघून घेत आहेत याला मी बघा मशीनच्या आय बनवून घेतलेले आहेत। तर आपण अशा पद्धतीने त्याला बरोबर आपली जी हुक पट्टी आहे त्याच्यावर असं ठेवून घ्यायचं आहे व आयच्या समोर आपल्याला बरोबर चॉकने मार्किंग करून घ्यायची आहे। व्यवस्थित आपल्याला असे निशाण लावून घ्यायचे आहे व सुईमध्ये आपल्याला बरोबर 4 पदरी असा धागा ओढून घ्यायचा आहे। आता नीट लक्षपूर्वक बघा, बरोबर आपल्याला हुक लावताना काय करायचं आहे, जी पट्टी आहे आपली हुक पट्टी, तर तुम्ही बघू शकता मी बरोबर दोघं बोटांच्या मदतीने हुक व्यवस्थित असा धरून घेतलेला आहे व खालचं जे गोल आहे त्याच्यामध्ये पहिल्या एक गोलमध्ये आपण व्यवस्थित पॅक करून घेऊ। 3-4 वेळा सुई टाकून आपण त्याला व्यवस्थित पॅक करू, त्यानंतर खालच्या गोलमध्ये पॅक करू, नंतरच आपण त्याला वरती बरोबर पॅक करून घेऊ। व्यवस्थित असं आपल्याला स्टिचिंग करायची आहे। नीट लक्षपूर्वक बघा, बऱ्याच अशा ज्या नवीन शिकणाऱ्या ज्या माझ्या मैत्रिणी आहेत त्यांना हुक लावायचा कसा हे जमत नसेल तर नक्की पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला हुक व्यवस्थित असा लावता येईल। आता आपल्याला इथं बरोबर असं खालून घालायचं आहे, हुकचा मधून आपल्याला दोरा घ्यायचा आहे असा व असं व्यवस्थित आपल्याला इकडच्या बाजूने गाठ मारत पॅक करत जायचं आहे त्याला। तर इथं सुद्धा आपल्याला 3-4 वेळा असं करायचं आहे पॅक व्यवस्थित। त्यानंतर आता आपल्याला बरोबर खाली हुक ठेवायचा आहे व वरून आता जो दोरा आपला बरोबर वरच्या हुकमध्ये होता तोच आपला इथं आता खाली गेलेला आहे। तुम्हाला असं डायरेक्ट मोठ्या दोऱ्याने जमत नसेल तर तुम्ही छोटे छोटे दोरासुद्धा ओढू शकता सुईमध्ये व तसे सुद्धा तुम्ही सुरुवातीला हुक लावू शकता। जेव्हा तुम्हाला चांगली सवय होईल तेव्हा तुम्ही डायरेक्ट मोठा दोरा घ्यायचा, एकच दोरा असा घ्यायचा की त्याच्यात आपले 5 हुक जे आहेत ते व्यवस्थित लागतात व एक लाईनमध्ये आपल्याला ते हुक लावून घ्यायचे आहेत। बरोबर एक लाईनमध्ये आपले सर्व हुक लागून व्हायला हवे, कारण खालीवर हुक व्हायला नको, नाहीतर काय होतं ज्यावेळेस आपण ब्लाऊज अंगात घालतो तेव्हा एक हुक लागतो व एक उघडून जातो। तर असं आपलं कशा वेळेस होतं, जेव्हा आपले हुक खालीवर लागलेले असतात तेव्हा। तर आपल्याला हुक जे आहेत ते बरोबर एक लाईनमध्ये लावायचे आहेत व हुकच्या टोकच्या बाहेर तुम्ही बघू शकता मी बरोबर 1/2 इंच अशी जागा सोडत आहे। तेवढी जागा तुम्हाला सुद्धा सोडायची आहे की कारण कसं, आपण तेवढी जागा जर सोडली तर ज्यावेळेस आपण ब्लाऊज अंगात घालतो तेव्हा जे हुक आहे हुकचं टोक दिसत नाही व ब्लाऊज जे आहे ते एकदम फिनिशिंगमध्ये असं खूप छान असं दिसतं। अंगात घातल्यावर सुद्धा ब्लाऊज इतकं भारी वाटतं की हुक त्याला पुढून आहेत का मागून हे आपल्याला कळतच नाही। तर हुक असे लावायचे आपल्याला, बरोबर पुढे 1/2 इंच कापड सोडायचा व नंतर आपल्याला मागे एक लाईनमध्ये असे बरोबर हुक लावून घ्यायची आहे। नीट लक्षपूर्वक बघायचं की जेणेकरून तुम्हाला सुद्धा हुक लावता येतील। हे बघा, अशा पद्धतीने आता आपले हे सर्व हुक लावून झालेले आहेत। तुम्ही बघू शकता किती एकदम छान फिनिशिंगमध्ये आपले हुक लागलेले आहेत। तर आता हे हुक मी तुम्हाला आयमध्ये अडकवून दाखवते की आपल्या आयमध्ये अडकवल्यानंतर जे हुक आहे ते हुकचं टोक आपल्या बाहेरच्या बाजूने दिसत नाही आहे। एकदम फिनिशिंगमध्ये आपले हे जे हुक आहेत ते इथं एकदम परफेक्ट असे लागून झालेले आहेत हुक आपले। तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही मला नक्की कळवा। व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉनवर क्लिक करा, त्याच्याने तुम्हाला माझे रोजचे व्हिडिओ बघायला मिळतील। तर मैत्रिणींनो, शेवटपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद। असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा। व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा।